वरती गेल्याच्यानंतर ओपन करा मेल आय डीला तुमच्या. त्यानंतर मॅनेज युअर अकाउंट गुगल अकाउंटवरती. ठीक आहे, इथं आल्यानंतर ऑर्डरवरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला जो मेल आय डी टाकायचा तो मेल आय डी बनवा. इथं बिझनेस टाकायचा असेल किंवा पर्सनल टाका, दोन्हीपैकी टाकून द्या. इथं स्क्रीन लॉक टाकून घेतो मी माझा. स्क्रीन लॉक पासवर्ड टाकला आहे, ओके झाला. तुमच्या स्क्रीनला असेल तो पासवर्ड दाखवतो, दुसरा काही नाही आहे. इथं आल्यानंतर खाली क्रिएट अकाउंटवरती जायचं, ओके, आणि नेक्स्ट करायचं आहे. क्रिएट अकाउंटवरती गेल्यानंतर 2 ऑप्शन आहेत, माय सेल्फ आणि मॅनेज फॉर बिझनेस. बिझनेससाठी करायचं की तुम्हाला पर्सनल करायचं, दोन्हीपैकी एक करू शकता तुम्ही. आता इथं तुम्हाला तुमचे डिटेल्स टाकून घ्यायची. ओके, मी माझे डिटेल्स वगैरे टाकून घेतो. तुम्ही तुमची इथं डिटेल्स टाकून घ्या व्यवस्थित. तुमचं नाव आणि आडनाव टाकून द्या आणि त्यानंतर नेक्स्ट करा. एकदम इझी आहे, सोपं, ही काही अडचण नाही. तुम्ही आरामामध्ये बनवू शकता. 2 ते 3 मिनटामध्ये तुम्हाला नवीन मेल आय डी तुम्ही क्रिएट करू शकता. ठीक आहे, इथं तुम्हाला काय करायचं, तुमचे डेट ऑफ बर्थ वगैरे टाकून द्या याच्यामध्ये, जी बी काय असेल ती तुमच्या आधार कार्डवरती. त्यानंतर तुम्ही काय करू शकता, नेक्स्ट करू शकता. आरामामध्ये इझी तुम्ही बिंदासली करू शकता, काही अडचण आहे. नेक्स्ट करा, ओके. आता इथं तुम्हाला कन्फर्म करून घ्यायचा, जो अगोदर तुम्हाला मेल आय डी तुम्ही टाकला होता तो इथं टाकून द्यायचा तुम्हाला, जो पहिल्यापासून आपण टाकला 2 ठिकाणी तिथं. ओके, हा बिझनेस मेल आय डी तुम्ही करताय, मी तुम्हाला बिझनेसचा मेल आय डी करून दाखवतो. वेगळं काही नाही, फक्त तुम्ही तुमच्या पद्धतीनं सजेशन तुम्हाला करू शकता. तर मी तर नावानं बिझनेस नावानं सिलेक्ट करतो, जेणेकरून हा फ्युचरमध्ये कधी पण वापरता येईल आपल्याला. ठीक आहे, ओके, राईट. नेक्स्ट करायचं. आता इथं नेक्स्ट झाल्याच्यानंतर जवळपास आपला मेल आय डीचा आता काय याच्या प्रायव्हसी पॉलिसी असतील ते आपण क्लिअर करून घेऊत आपण. इथं तुम्हाला तुमचा पासवर्ड सेट करायचा. इथं चांगला स्ट्रॉंग पासवर्ड तुम्ही बनवू शकता. त्याच्यामध्ये ऑल डिजिट ॲड करू शकता किंवा त्याचबरोबर तुम्ही नॉर्मल नंबर पण एक ठेवू शकता, काही अडचण नाही आहे. ठीक आहे, आता इथं काय गुगलच्या प्रायव्हसी पॉलिसी आहेत त्या तुम्ही डायरेक्टली ॲक्सेप्ट करू शकता. तर मोबाईल नंबर पण सांगते की तुमचा मोबाईल नंबर तुमच्याकडेच राहतो की. ओके, नेक्स्ट. हे बघा, जवळपास आपली मेल आय डी रेडी झालेली आहे. टर्म अँड कंडिशन आहेत काही, ॲग्री करा गुगलच्या. त्यानंतर तुम्हाला तुमचा मेल आय डी भेटून जाईल. ओके, तुम्हाला दाखवतो पण इथं तुम्हाला मेल आय डी इथं बघा आल्यानंतर रिफ्रेश करतो मी. रिफ्रेश झाल्यानंतर तुम्हाला तुमचा मेल आय डी भेटून जाईल. ओके, राईट. हे बघा खाली बघू शकता, आपला मेल आय डी जवळपास रेडी आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.